बघा एवढे सर्व वस्तू महाग झाले. म्हणजे कांदा लसूण जर साहित्यामध्ये टाकलं, साहित्यामध्ये ठेवलं तर ती रेसिपी 100 रुपयाच्या बदली 200 रुपयाला विकली जाईल. आपण कढीपत्ता खात नाही, पण कढीपत्ता आहे ना किती चांगला असतो शरीरासाठी. मम्मी मला कमेंट होती की तेवढं आपण आरामात जेवण करणार ना तेवढं आपलं जेवण चांगला होतो. तुझी मम्मी भांडते की नाही. जिरा आणि हिंग चांगला फ्राय झालाय. रेसिपी एवढी चांगली झाली आहे ना, कोण सांगूच नाही शकत की त्याच्यात कांदा आणि लसूण मिसिंग आहे. तर आपण आता अशी रेसिपी बघूया ज्याच्यात कांदा नाही, लसूण नाही. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. फक्त मला कापूसच येईल 5 रुपयाचा. पण अगरबत्तीचा पुडा दे, अगरबत्तीचा पुडा पण नाही, कापूसच म्हणतो येईल 5 रुपयाचा. मग करणार काय? तो 5 रुपयाचा कापूस घेतला तेव्हा त्यांनी ते बाकीचे पैसे परत दिले सुटे. मला कमेंट होती 10 रुपये. मम्मी मला कमेंट होती की तुझी मम्मी भांडते की नाही. तर बघा ही अशी भांडते माझी मम्मी. तू आता काही शॉट घेतला काय भांडायचा? घेतला. आणि तू कशामुळे भांडत होती सांग. आम्ही अलिबागला जाताना रिक्षावाल्याला 21 रुपये झाले. आमच्या इथून विक्रोली स्टेशनला जाईपर्यंत 21 रुपये झाले. आणि तो 1 रुपया सोडायला तयार नाही किंवा मला सुट्टे द्यायला तयार नाही. तर मी म्हटलं आपण आपल्याकडे सुट्टे नसले तर आपण सोडतो, जाऊ दे घे 2 रुपये असं म्हणतो. तो 1 रुपया सोडायला तयार नाही. मग मी दुकानात गेली, म्हटले मला बाबा 5 रुपयाचं काहीतरी दे. 10 रुपये दिले, 5 रुपयाचं दे काहीतरी. पण तो 5 रुपयाचा काहीच भेटत नाही, खाली एक कापूस भेटतोय. आणि आमच्याकडे तर कापूस एवढा आहे. तर मी म्हटलं कापूस नको, अगरबत्तीचा पुडा तरी दे. तो नाही म्हणतो कापूसच भेटणार 5 रुपयाचा. मग नाविलाज झाला माझा. मी काय बोलली नाही. असंच म्हणजे रिक्षावाला पण थांबून त्याला हे आले, पॅसेंजर आले तरी तो बसले उभाच होता 1 रुपयासाठी. मग मी शेवटी म्हटलं दे बाबा कापूस, तो 1 रुपयासाठी उभा आहे. आपण त्या जागी असतो ना, आपण म्हटलं जाऊ दे घे 2 रुपये एकदा सोड असं म्हटलं असतं. 18 रुपये होतात ना. 18 रुपये होतात. ते बोलतात 20 रुपये दिल्यावर 2 रुपये सुटे नाही. तर आपण काय बोलतो जाऊ दे घे 2 रुपये असं म्हणतो. पण त्यांनी 1 रुपया सोडायला तयार नाही. मग मी तेव्हा तो 5 रुपयाचा कापूस घेतला, तोपर्यंत तो रिक्षावाला उभा. मग त्याच्याकडनं सुटे घेतले, 5 रुपये सुटे, आणि त्याला 1 रुपया दिला. तेव्हा मी वरती गेले स्टेशनला. मग ते विचारते मी कुठे होतो. मी जरा पाठी उतरलो होतो. तू मिठाई घ्यायला गेलेला, गिफ्ट घ्यायला काहीतरी उतरलेलो. नातेवाईकांना गिफ्ट घ्यायचे होते म्हणून पहिलेच उतरलो होतो. आणि माझ्या दिवसात होते चिल्लर. त्याच्याकडे पैसे होते, पण मला 50ची नोट दिली. मी पुढे उतरणार स्टेशनला, चालत जायला नको. तर हे तर झालं. आता सर्वात इम्पॉर्टंट रेसिपी चालू करण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट विषय आपल्याला समोर ठेवायचा. सर्वात आधी कांद्याचा भाव झाला 80 रुपये. 80? 110. किती झालं? 110 वाढला. आणि लसूण मी लास्ट टाइम आणले, आपण गावाला जायच्या आधी 80 रुपयापर्यंत किलो होते. 80, 90, 100 असे होते. आता 110 रुपये झाले. आज लसूण मी लास्ट टाइम आणलेली ती 110 रुपये किलो आणलेली चांगली वाली. आता कशी झाली लसूण? आता लसूण 80 रुपये पाव किलो झाले. 50 रुपये पाव किलो, कमी 50 रुपये पाव. नाही 110 रुपये आय थिंक अर्धा किलो काहीतरी आणलेली. पण बघा एवढे सर्व वस्तू महाग झाले. म्हणजे कांदा लसूण जर साहित्यामध्ये टाकलं, साहित्यामध्ये ठेवलं तर ती रेसिपी 100 रुपयाच्या बदली 200 रुपयाला विकली जाईल. म्हणजे एवढं महाग झालंय. तर आपण आता अशी रेसिपी बघूया ज्याच्यात कांदा नाही, लसूण नाही, म्हणजे विदाउट कांदा लसूण. आता ते रेसिपी बनवणार आहे मम्मी आणि ते मी असे कधी टेस्ट बनवलेले नाही. एकदा कधीतरी एक रेसिपी बनवली आहे. पण माझ्या लक्षात आलं, आम्ही एकदा त्र्यंबकेश्वरला गेलेलो. तिथे ते लोक वाणी भट लोक ते कांदा लसूण खात नाही. तर आम्ही त्यांच्या घरी जेवायला 2-3 दिवस आमची वस्ती झाली आणि तिकडे जेवण होतं. ते कोणतरी म्हटलं की त्यांच्याकडे कांदा लसूण खात नाही. कांदा लसूण खात नाही मग कसं जेवण बनवत असतील. पण तेव्हा आम्ही 2-3 दिवस जेवलो ना, असं वाटलं पण नाही. पण त्यांच्याकडे ना खोबरा जास्त, खोबऱ्यामुळे ते जेवणाची अजून टेस्ट वाढते. म्हटलं बरं आहे आपल्यासारखं जेवण. आपण रांगेत बसून जेवायचो आणि त्या टेस्ट पण चांगली होती. असं आपल्याला वाटणार पण नाही की त्या जेवणात कांदा लसूण नव्हता. आणि ती टेस्ट खूप चांगली होती. आणि म्हणजे जसं कांदा लसूण असून जेवण असतो ना, तसं ते तसं होतं खायला. तसंच होतं. फक्त खोबरं होतं जेवणामध्ये. म्हणजे आमच्यासारखं आमचं कोकणी पद्धतीने जेवण होतं ना, तसं त्यांचं पण जेवण होतं. मग आता तू विदाउट कांदा लसूणचं मला बनव. खूप टेन्शन आलं होतं. तू बोलला रेसिपी बनव, मग मी रेसिपीची तयारी कर. मी टेन्शन मध्ये बसली होती. मग नंतर मला ते त्र्यंबकेश्वर आठवण झाली. म्हणजे बनव. एवढी माणसं तिकडे, आता करोड माणसं जात असतील तिकडे. ते लोक कांदा लसूणचं बिना कांदा लसूणचं जेवण जेवतात. तर आपल्याला बनवायला काय आणि जेवायला काय आहे. म्हणजे आपण आता कांदा लसूणचं
बिना कांदा लसूणची रेसिपी बघणार आहे. बघणार आहे. चला स्टार्ट करू. आता मी पनीर मसाला बनवते. नमस्ते पासून बोल स्टार्ट. नमस्ते. आज मी पनीर मसाला रेसिपी बनवते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हा पनीर घेतलाय, 200 ग्राम पनीर आहे. कसुरी मेथी घेतली आहे थोडीशी. ही थोडीशी क्रीम आहे. आपल्याकडे क्रीम नसेल ना तर आपण रोज दूध गरम करतो ना, मग त्याच्यावरची साय येते. ती साय आपण अशी जर भाजी बनवायची असेल तर ती साय येते ना मलाई, ती काढून ठेवायची फ्रीजमध्ये आणि ती मलाई अशी जरा फेटायची चमच्याने नाही तर मिक्सरच्या भांड्यामध्ये. ती अशी आहे ना क्रीम बनते. आणि ही क्रीम आहे ना मी विकत आणलेली आहे. त्यासाठी आता हे मी ग्रेव्ही बनवण्यासाठी आहे ना, हे कढीपत्त्याचे टाळे घेतले 2, हे काजू घेतले 5-6 काजू घेतले, 2 हिरवी मिरची आहे, आलं घेतलंय छोटासा तुकडा, खोबरं घेतलंय थोडा आणि कोथिंबीर घेतली आहे. हे आहे ना मी वाटून घेणार आहे, याची पेस्ट बारीक करून घेणार आहे. हे हिंग घेतलाय थोडासा घ्यायचा चिमटीभर, थोडा अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. ही 5-6 टोमॅटो आहे, पण तुमच्याकडे अशी मोठी टोमॅटो असली ना तर तुम्ही 3-4 घेतली तरी चालेल. ही मी छोटी आहे ना म्हणून मी 6 घेतली आहे. आता हे मसाले आहे, हे मिरची मसाला आहे 1 चमचा आहे, हे धना पावडर अर्धा चमचा घेतलाय, गरम मसाला पाव चमचा घेतलाय आणि हळद पाव चमचा, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता मी पहिलं काय करते, पनीरचे तुकडे करून घ्यायचे आहे आणि टोमॅटो आहेत ना, आज मी पेस्ट पण नाही बनवणार आहे आणि बारीक कापून तुकडे पण नाही करून घेणार आहे. हे टोमॅटो आहे ना मी किसून घेणार आहे. आता समजा आपल्याकडे आता जेवण बनवताना समजा लाईट गेली आणि आपल्याला पेस्ट बनवायला मिक्सरला नाही भेटली तर आपण काय करायचं, आपण टोमॅटो कापून घेतला ना तर त्याची ग्रेव्ही बनायला खूप टाइम लागतो गॅसवर. तर आपण काय करायचं, त्याच्यासाठी आपण पेस्ट बनवतो मिक्सरमध्ये, पण आता पेस्ट बनवायला लाईटच नाही आहे तर मिक्सरवर कसं वाटणार. त्याच्यासाठी मी तुम्हाला आहे ना टोमॅटो याच्यावर मी आता किसून दाखवते. आणि ही सिच्युएशन मम्मी माझ्यासोबत पण झाली होती. तुझी एक रेसिपी बघितलेली आणि त्याच्यामध्ये तू मिक्सरमध्ये लावून दाखवलेलं, ते पेस्ट करून दाखवलेली टोमॅटोची, आणि त्याच वेळी तू पण घरी नव्हती आणि मिक्सर पण चालत नव्हता आपला, तर माझी रेसिपी तशीच थांबली. मग तू असं नाही केलं? नाही, आता मला समजलं की असं सुद्धा आपण करू शकतो. पण किसताना हलू किसायचं, हो. कारण किसणी आहे ना असं कधी कधी हाताला पण लागू शकते. आपण ना अलिबागला गेलेलो तेव्हा त्यांच्या किसताना त्यांच्या हाताला थोडं लागलं होतं. लागलेला होता काकीच्या ना त्या मावशीच्या किसताना. हे बघ अशी किसून आहे ना पेस्ट तुम्हाला एका टोमॅटोची कमी दिसेल पण एकदम बारीक येते. हे बघा एकदम मऊ येते बारीक. हे अशी बघ किसून आहे ना चांगली बारीक होते आणि अशी किसली ना मग त्याची पेस्ट पण चांगली बनते, ग्रेव्ही पण चांगली बनते. आता हे टोमॅटो किसून झाले आहे. आता पहिलं पनीर कापून घेते. टोमॅटो किसून घेतली, पनीर पण कापून घेतलाय. आता हे आपल्याला आहे ना हे मिक्सरमध्ये वाटून टाकायचं आहे. हे आपण कढीपत्ता पण वाटून घ्यायचा, कारण काय माहितीये का, आपण कढीपत्ता खात नाही पण कढीपत्ता आहे ना किती चांगला असतो शरीरासाठी, म्हणून मी त्याच्यामध्ये वाटून घेते म्हणजे तो सर्व आपल्या पोटात जाईल. कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, हे 2 मिरची, काजू आणि खोबरं ह्याची आता मी पेस्ट बनवून घेते. हे आपल्याला ग्रेव्हीसाठी. कांदा लसूण नसलं तर काय होतंय, आपण अशी ग्रेव्ही बनवायची मस्तपैकी. आता हे पाणी टाकून आहे ना हे पहिलं वाटून घेते. हे सर्व वाटून घेतलंय. आता मी गॅस पेटवते आणि तुम्हाला आता गॅसवर करून दाखवते. गॅस पेटवलाय, आता मी टोप ठेवलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना 2-3 चमचे तेल टाकलाय. आता त्याच्यामध्ये मी जिरा टाकते फोडणीला, थोडासा हिंग टाकते. आपल्या चिमटीवर हिंग टाकायचा असेल ना तर असा चमच्याचा दांडा वापरायचा. हा चमचा आहे ना याचा हा दांडा वापरायचा आणि आपल्याला म्हटलं ना चिमटीवर हिंग टाका तर असा चिमटीवर हिंग आहे ना असं दांड्याने टाकायचा. हे बघा हिंग टाकलाय. आता हे चांगलं जिरा फ्राय झाला ना मग त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. जिरा आणि हिंग चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकते. टोमॅटोची पेस्ट आहे ना चांगली 2 मिनिटं शिजवून घ्यायची म्हणजे चांगली आहे ना त्याची ग्रेव्ही बनते.
आणि टोमॅटो चांगला शिजला ना की त्याचा आंबटपणा येतो चांगला, टेस्टला चांगला लागतो. टोमॅटो चांगला ढवळून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सगळे मी मसाले टाकते. हे सर्व मिरची मसाला, धना पावडर, हळद आणि गरम मसाला आपल्याला शेवटला टाकायचा आहे. असं प्लेटमध्ये घेतला ना की जरा सोपा पडतो, नाहीतर वाट्या दाखवायला पण असं वाटतं की किती वाट्या भरते. कारण मी पहिली आहे ना, माणसांना समजायचं नाही म्हणून मी सगळे वाट्या घ्यायची. आता हे आपल्याला 2-3 मिनिटं शिजवून घेते आणि त्याच्यावर झाकण ठेवते. पहिला हे चांगले मसाले आहे ना शिजून येतील. आपले 3 मिनिटं झाले, झाकण खोलून बघूया. आता याच्यामध्ये आपल्याला वाटप टाकायचं आहे. आता मग याच्यामध्ये ग्रेव्ही टाकली आहे. आता त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकते. आता ही ग्रेव्ही आपल्याला 2-3 मिनिटं शिजवायची आहे, पण एकदम मीडियम गॅसवर. आता आपल्याला 1 मिनिटाने आहे ना आता याच्यामध्ये क्रीम टाकायची आहे. आता याच्यामध्ये क्रीम टाकते. आता मीठ टाकते चवीपुरतं. आणि थोडंसं पाणी टाकून आहे ना त्याला चांगली उकळी यायला द्यायची आहे. आणि थोडा याच्यामध्ये मी आता पनीर किसून टाकते. हा पनीर ठेवला आहे थोडासा. आता याच्यामध्ये सर्व आपलं साहित्य टाकून झालेलं आहे. आता फक्त याच्यामध्ये आपल्याला पनीर आणि गरम मसाला टाकायचा आहे. तर त्याच्या आधी आहे ना हे आपल्याला 2 मिनिटं आहे ना मीडियम गॅसवर ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. म्हणजे जर आपला कच्चा वाटप असतो ना तो त्याच्यावर चांगला शिजून येतो आणि भाजी आपली कशी चांगली मिळून येते आणि चवीला लागते, टेस्टी लागते. आता गॅस मीडियम करते आणि थोडं झाकण मारते. जेवढं आपण आरामात जेवण करणार ना तेवढं आपलं जेवण चांगलं होतो. आणि आपण घाई गडबडीने असं डवळाडवळ केली ना की ते जेवण चांगलं नाही होत, टेस्टी नाही बनत. पण आरामात करायचं जेवण. 3-4 मिनिटं झाले. एकदम मीडियम गॅस बारीक केलेला आणि 2दा मी ढवळून पण घेतलेला, कारण का माहितीये लागायला नको खाली म्हणून. आता परत एकदा तुम्हाला ढवळून दाखवते. वरती बघा मस्त एकदम करात चांगली आली आहे आणि एकदम छान ग्रेव्ही पण मसाला एकदम मस्त झालाय. कारण हे नावच आहे याचं मसाला पनीर, म्हणून आपल्याला मसाला पनीर म्हटलं ना की त्याच्यामध्ये आपल्याला मसाले वाढवायचे आहेत. मसाला म्हटलं तर आपल्याला तिखट मीठ नाही वाढवायचं आहे. तिखट, हळद, धना पावडर हे सगळं नाही वाढवायचं. मसाला म्हटलं की हा असा मसाला खायचा. ग्रेव्ही त्याच्यासाठी आपण खोबरा वापरायचा, आपले काजू वापरायचे, बदाम वापरायचं त्याच्यामध्ये. आपल्याला शरीरासाठी पण ते चांगले असतात बदाम वगैरे. त्याच्यामध्ये 5 बदाम घेतले तरी चालतात. आपली बघा एकदम मसाला छान झालाय. आता याच्यामध्ये मी गरम मसाला टाकते. पहिला पनीर टाकते. आता तुम्हाला याच्या पातळ पाहिजे असेल ना तर तुम्ही आधी पाणी ओतायचं. आता पनीर टाकायच्या आधी आणि मीठ मसाले टाकले तेव्हाच पाणी ओतायचं थोडं. आता मी सुका बनवते म्हणून मी एवढंच ठेवणार आहे. आता याच्यामध्ये मी गरम मसाला टाकते. हा गरम मसाला आहे. गरम मसाला टाकून थोडा ढवळून घेते आणि एकदम मीडियम गॅसवर आहे ना, बारीक गॅसवर 3-4 मिनिटं मी ठेवून देणार आहे. म्हणजे कसं तो पनीर आहे ना मसाल्यामध्ये चांगलं मिक्स होऊन जाईल, एकजीव होतो पनीर आणि मसाला. आता तुम्हाला 3-4 मिनिटांनी तुम्हाला दाखवते खोलून. बरोबर झाकण ठेवल्यावर 4 मिनिटं झाले आणि गॅस एकदम मी बारीक ठेवलाय. आता आपली भाजी बघूया पनीरची कशी झाली आहे. एकदम मस्त झाली आहे आणि कलर पण एकदम छान आला. गरम मसाल्याची वरती करा आली आहे बघ तेलावर, तशी एकदम मस्त झालाय बघ. चपाती बरोबर खायला चपाती बरोबर आली बघ त्या तांदळाच्या भाकरी बरोबर. तांदळाची भाकरी ती पण उकडीची, हातावरची भाकरी, उकडीच्या पिठाची आणि हातावरची अशी अशी टाकलेली भाकरी. मजा आली खाऊन खाऊन. आता आपली भाजी बघूया बिना कांदा लसूणची. आता जेवायला चल. जेवायला वाढले बघ तुला 3 ताट. आकाश पण आहे ना. आता आम्ही जेव्हा अलिबागला गेलो होतो तेव्हा आमच्या घरी दिल बोरो आमचे काका होते
आणि ते 2 पोरं होते. 2 पोरं कोण? ते पाणीपुरीच्या रेसिपी मध्ये होते. चला आता इथे आमचं जेवायची वेळ झाली आहे. सर्वात आधी तर आपण आपली बनवलेली रेसिपी आजची ट्राय करून बघूया कशी झाली आहे ती. तू सुद्धा खाऊन बघ. मी पण खाते. वाटतच काय त्याच्यात कांदा आणि लसूण नाही म्हणून. मी ते एक गोष्ट सर्वांना सांगतो, काहीच गरज नाही आपल्याला कांदा आणि लसूणची अशा रेसिपी. म्हणजे रेसिपी एवढी चांगली झाली आहे ना, कोण सांगूच नाही शकत की त्याच्यात कांदा आणि लसूण मिसिंग आहे. म्हणजे काही टेन्शन घ्यायचं नाही. कांदा लसूण महाग असेल तर विकतच घेऊ नका. घ्यायचीच नाही विकत. मी तर हो. म्हणते घ्यायचंच नाही. महाग झाल्यावर घ्यायचंच नाही. आणि रेसिपी एकदम चांगली झाली आहे. नेहमीप्रमाणे जसं कांदा लसूण टाकून कशी रेसिपी चांगली होते तशी ती. त्याच्यापेक्षा पण मस्त झाली आहे. हो, रेसिपी एकदम चांगली आहे खायला. विदाऊट कांदा लसूणची सिरीज पण तुझी आता ही चांगली आहे. एकदम नवीन कॉन्सेप्ट आणि एकदम कमी खर्च, माणसांचे पैसे पण वाचतील आणि त्यांना तशीच चांगली टेस्ट भेटते जशी ते कांदा लसूण टाकून होते.